₹1 ना 1 पैसे जास्त नाही बघ. आहे का दाखव. आणि हे 300 झाले आणि एक तर मीटर पास असतो काही तो मीटर जो असतो ना तो रात्रीचा असतो. याला जे केलेला रात्रीचा मीटर तुम्हाला मीटर प्रमाणे आणतो. नमस्कार. आम्ही जे आहोत पुण्यात आलेलो कामानिमित्त, आमच्या ऑफिशियल कामानिमित्त, आणि माझी सहकारी जयश्री सुद्धा माझ्यासोबत आहे. आणि आम्ही कुठे आलो? आम्ही स्वारगेटच्या जवळपास एका ठिकाणाहून कल्पना हॉटेलमध्ये नाश्ता केला आणि शिवाजीनगरचं वाकडेवाडीच्या बस स्टँड आहे तिथं आम्ही आलो. आम्ही औरंगाबादला जातो तिथे आणि आम्हाला हे काका भेटलेत जे खूप छान आहेत आणि आम्ही आता या मधल्या 10-15 मिनिटांच्या वेळेत त्यांच्याशी खूप छान गप्पा झाल्या आमच्या. आणि आम्हाला कळालं की ते ॲक्च्युली फक्त सकाळी 6 ते 9 या वेळेत रिक्षा चालवतात आणि एरवी ते त्यांच्या व्यवसायाने वकील आहेत. सो हे त्यांचं कार्ड आहे, त्यांनी कार्ड पण दिलंय आम्हाला. म्हणजे हा त्यांचा लोगो आहे. म्हणजे पेशाने ते वकील आहेत पण तरी सुद्धा ते रिक्षा चालवतात. फक्त नावापुरते वकील नाहीत, प्रस्थापित वकील आहेत. बरोबर आहे का? आणि थोडी तुमची माहिती द्या आम्हाला. म्हणजे तुमचं नाव सांगा. मी मधुकर विठोबा मिरगन, प्रॉपर पुण्यातलाच आहे. रायगड जिल्हा हे माझं गाव, पण व्यवसायाने वकील व्यवसाय असून सुद्धा सकाळी 6 ते 9 काय करायचं हा प्रश्न पडल्यानंतर मी व्यायामाच्या दृष्टीने रिक्षा चालवतो. प्रामाणिक रिक्षा संपलेली आहे तर ती सुरू कुणी करावी त्याच्यासाठी मी 6 ते 9 रिक्षा चालवतो, व्यायाम करतो. व्यायामाबरोबर तुमच्या लोकांकडनं पैसे घेतो आणि असा हा पहिलाच व्यायाम आहे की रिक्षा चालवून लोकांकडनं पैसे घेतो. माझा 50 पावलं रोज चालणं होतं. 10 जरी मला कस्टमर भेटले 500 ते 1000 पाऊल मी चालतो. 9 वाजता घरी जातो, ऑफिसला जातो. माझं शिवाजीनगर ऑफिस 1100 स्क्वेअर फूट 4 नंबर गेटसमोर साई पॅलेस, तिथं पहिल्या नंबरचं ऑफिस आहे. मुलगा माझा हायकोर्ट सुप्रीम कोर्ट करतो, मिसिस माझी नोटरी आहे. आम्ही वकिली व्यवसाय करून मोठी फर्म आहे लीगल ॲक्शन म्हणून. हायकोर्ट सुप्रीम कोर्ट सगळं करतो आम्ही. आणि हा व्यवसाय म्हणून नाही करत, एक सामाजिक सेवा आहे आपल्याला आणि ती कुणीतरी घेतली पाहिजे म्हणून करतो. सगळ्यांनी प्रत्येकाने ठरवलं की मी काय करणार नाही, पण मी काय करणार हे माझ्यासाठी आनंदाचं आहे. मला रिक्षावाला कोण म्हणतो याच्यात मी दुःख नाही मानत. मी काय करतो ते दुःख मान. सकाळी 6 ते 9 जे आडीत पिढीत कोण असेल न फसवता आपण काम करूया ना. आपल्यापासून सुरुवात केल्याने काय वाईट होणार आहे. आणि माझं आत्ताचं 63 एज आहे. काकांचं वय 63 आहे आणि आता त्यांनी सांगितलं की वकील असून सुद्धा पेशाने ते का रिक्षा चालवतात. आणि आम्ही बेसिकली गोव्यातून आलेलो आहोत. आम्ही दोघंही पत्रकार आहोत आणि यांच्याबरोबर संवाद साधून आम्हाला एवढं चांगलं आणि सकारात्मक वाटलं. बरोबर आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी आम्हाला सांगितली की ते वयाच्या 40व्या वर्षी त्यांनी लॉ केलं. त्याच्या आधी ते टायपिंग इन्स्टिट्यूट चालवायचे जिथं ते मुलांना टायपिंग शिकवायचे. तर त्यांचा तो अनुभव पण आपण म्हणजे तुम्ही सांगा आम्हाला. मी 86 ते 26 वर्ष टायपिंग कॉम्प्युटर कोथरूडमध्ये कुणालाही विचारा. कोथरूडमध्ये एक मुलगा नाही किंवा एक पालक नाही आहे की त्याला माझं नाव माहीत नाही. परफेक्ट टायपिंग म्हणून माझी इन्स्टिट्यूट फार छान चालली होती. पण काही आर्थिक दृष्टीने मला जेव्हा 25 वर्ष संपल्यानंतर त्या व्यवसायाचा कंटाळा नाही आला की 25 वर्षानंतर मला बंदच करायचं होतं. हे मी टार्गेट स्टार्टिंगला ठरवलं. 25व्या वर्षी 22,000 कलेक्शन होतं. 25 वर्षानंतर माझं कलेक्शन होतं त्या महिन्याचं 22,000 असताना पण मला ते आर्थिक बरोबरलं नाही की 12 तासाचे 14 तासाचे 25,000 कॅल्क्युलेशन पटत नाही. मग मी वकिली व्यवसायात उतरायचं ठरवलं. प्रॉपर्ट्या केल्या. रायगडमध्ये एक 50-60 एकर माझी स्वतःची प्रॉपर्टी झाली आहे आत्ता. ही 10 वर्षात झाली. 26 वर्षात मला काहीच मिळालं नाही खाण्यापिण्यापलीकडे. सामाजिक सेवा झाली, मुलं घडली. मी घडलो नाही. मी घडलो काय, मी मुलांना शिकवतो. पण आर्थिकदृष्ट्या जर आपल्याला काही करायचं असेल तर तो व्यवसाय मी बंद केला. ऑफिसेस माझे आहेत, 4 फ्लॅट झाले. आता मी बानेरमध्ये चांगल्या गुडविल सोसायटीत राहतो. ऑफिस आहे शिवाजीनगर कोर्टमध्ये. हे सगळं मी का केलं की काहीतरी विचार बदलला. आणि सामाजिक कार्याचा तो जो ढोसा होता माझ्या मिसेसनी केली. 40व्या वर्षी वकिली केली. आज नोटरी आहे. मुलगा माझा 30 वर्षाचा. हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट. परवा सुप्रीम कोर्टात होता तो. राष्ट्रवादीचं चालू होतं
तेव्हा माझ्या मुलाचा नंबर 25 होता आणि राष्ट्रवादीचा 26 होता. हे मुद्दाम का सांगतो मी की त्या सुप्रीम कोर्टात पण तो आज जाऊ शकतो. त्याचं चांगलं चाललंय. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, मद्रासला जाणार आहे. ऑल ओव्हर इंडिया करतो, पण एकच एथिक्स वापरतो, काम करायचं. आईवडिलांचे आदर्श ठेवण्याची गरजच नाही त्याला. तो पाहतो त्यांना आणि तो काय पाहतो, तो काय म्हणतो ते आईवडीलही विचारत नाही. ही खरी संस्कृती आहे. सो अशा तऱ्हेनं आमचा आज सकाळचा पुण्याचा जो प्रवास आहे तो अतिशय सकारात्मक झाला. कारण हे काका आम्हाला भेटले जे वयानं पेशानं वकील आहेत. वयानं त्यांचं आता वय 63 आहे. त्यांनी आपली सगळी पार्श्वभूमी आम्हाला सांगितली आणि खरोखरच खूप चांगलं वाटलं. आम्ही दोघंही सकाळ मीडियाशी संबंधित आहोत. गोव्यात आम्ही काम करतो आणि त्याच निमित्तानं इथं जे ट्रेनिंग होतं आमचं सकाळ मीडियाचं 1 दिवसाचं, त्यासाठी आम्ही आलो होतो. सकाळ मीडियामध्ये माझा राजेंद्र भिकव निरगळ माझा भाऊ आहे, ऑफसेट पेंटर. तो आत्ता रिटायर झाला. ओके त्याची 40 वर्षी सर्व्हिस झाली. हे रेकॉर्ड आहे. ओके माझे वडील किर्लोस्कर प्रेसला होते. ओके मुकुंदराव किर्लोस्करांच्या बरोबर 20 वर्षे घातली. खूप कमी वेळात हो. काकांचा अनुभव खूप ऐकायला मिळाला आणि त्यांचे केस खरंच खूप अनुभवाने पांढरे झालेले आहेत. आणि ते लपवले नाहीयेत. लपवले काय केलं नाही. महत्वाचं. सो आजची सकाळ खूप छान झाली. आम्ही नाश्त्यासाठी भटकत होतो, पण नाश्ता झाल्यानंतर आमचा वेळ खूप छान गेलाय. सो आजच्या दिवसाची सुरुवात मस्त झाली आहे आणि हेच काकांची. कुठेतरी ही सकारात्मकता किंवा हे असं व्यक्तिमत्व तुमच्यापर्यंत आम्ही पोचवावं म्हणून हा चर्चेचा खटाटोप जो आहे तो केलेला आहे. आणि काका खरंच तुमच्याकडनं आम्हाला खूप सकारात्मकता मिळाली, खूप शिकायला मिळालं. आणि पुन्हा ज्यावेळी पुण्यात या ना. येऊ तुम्हाला भेटू. मला फोन करा, ऑफिसला या. ऑफिस आणि तुम्ही गोव्याला आलात की मी आम्हाला येणार. नक्की सांगा. मला नंबर द्या फक्त. हो वेळा. आणि गोवा मला जवळ आहे रायगडमुळे. हो Yes.